ही जास्वंदीची फुलं पानं ना केसांसाठी खूप औषधी आहेत. ते जरा मिरचीला आणि वांग्याला टाकायचं, होईल तेवढ्या टाकून घ्यायचं. जादूची कांडी आहे. तुम्ही मोठे शेफ आहात ना, मोठे शेफ ताई, त्यांचं नाव आहे जोशिका शिबे. मशीन कुठला? हा मशीनचा करायचो. आता हल्ली मी टेन्शन घेत नाही, बिंदास असते. 7 वाजलेत माहिती का? 7 वाजला, लेट झाला उठायला. 6:30 वाजले ना. लाईट नव्हती ना सकाळी. लाईट गेले आमच्याकडे, रात्रीच लाईट गेले, अजून काय पत्ता नाही लाईटीचा. आता चहा घेतलाय सकाळचा, पितोय. धुकं मगाशी भरपूर होतं, आता जरा कमी झालंय. थंडी जरा कमी आहे, 2-3 दिवस झाले. म्हणजे अशी स्वेटर घालून राहावं अशी थंडी कुठे पडतेच आहे. नोव्हेंबर महिना आहे, संपत. नोव्हेंबर महिना किती तारीख आहे? नाही पण मध्ये आपण मग स्वेटर घालून असायचो. आता हल्ली जेव्हा चालू आहे पाऊस गेल्या हा, आता थंडी कुठे गायबच झालेली आहे. स्वेटर घालायची गरजच भासत नाही. वातावरण एकदम खराब आहे. चला ते कांद्याची गोणी आज खोलूया. उन्हात टाकायला लागतील ना. इथना पहिला हे झाडू मारून कपाटात मी बाहेर येऊ दे. मग इथे काय माहिती आहे, ही खुल्लं झालं ना. हा, मग इथे काहीतरी हंतन ह्याच्यातच कांद्याची गोणी टाक इथे आतमध्ये. म्हणजे मग तिथेच राहू दे. मादी मग संध्याकाळी हे सुकायला जरा टाइम जाईल. तर हे काय नाही, झाडायचं सुकून जायला. आता पाणी टाकायची गरज नाही ना. नाही पाणी आता शोषून घेत नाहीये जमीन. आणि तो तिकडे मोगराचं झाड आहे ना, तो काढूया आता आणि इथे लावूया ह्या ड्रमच्या इथे. इथे बघा ओल पडते ना, पाणी वगैरे पडतं इथे. ते झाड त्या साईडला एक आहे, तेवढे इथे लावलेलं बरं पडेल. नाश्ता करायला घेतलाय. शिरा बनवते मी आज. बघा रवा काढून ठेवलाय आणि समोर सूर्य बघा आपल्या खिडकीतून. 1 मिनिट. असे छान असे रंग पसरलेत सूर्याच्या आजूबाजूने. आली लाईट आली बघा. बरं झालं लाईट नव्हती, म्हणून माझं काम आता चाललं होतं आमचं हळूहळू. चला पटापट करून घेते. मी ना आज एक केसांसाठी तेल बनवते, तुमच्याशी शेअर करते मी. तर आपल्याला त्यासाठी जास्वंदीची पानं लागणार आहेत आणि फुलं लागणार आहेत. आता ही कोमेजलेली बघा कालची फुलं आहेत ना, ती मी काढून घेते. मध्ये पण मी कडुनिंबाचं बघा केलं होतं, ते पण छान आहे. म्हणजे फरक आपल्याला लगेच जाणवतो. ही फुलं बघा अजून फुलली नाही आहे, ती कालची आहेत ना, तीच घेते कोमेजलेली. झाड बघा कसं दवाने भरलंय. पानं पण लागणार आहेत थोडीशी. ही जास्वंदीची फुलं पानं ना केसांसाठी खूप औषधी आहेत. हे आता बरेच दिवस मला तयार करायचं होतं, पण काय नाही काही कारणामुळे राहून जात होतं. तर आज म्हटलं करूया. सामान पण म्हटलं आहे आपल्याकडे सर्व. फक्त ना ते हे लागतं काय बरं, ॲलोवेरा. आता ॲलोवेरा नाही आहे माझ्याकडे, नाही तर ॲलोवेरा पण चांगलं असतं बघा आपल्या स्किनसाठी केसांसाठी. आता बघीन मी काहीतरी ना नर्सरीमध्ये गेली ना का घेऊन येणं रोप. बस झाली बघा इतकी. का आलं? हां, गोल गोल राऊंड. हां, इथे माती नाही टाकायचे, इथे माती टाकायची होती ना. ते मी बघतो, तुला ते आता हे काम सांगितलं ते कर. माती नंतर त्याला भराव करायला लागेल. इथल्या इथे आहे ना. हां, माती फिरवी आपण त्याला. पहिला आता मी आता वरून खत टाकतो, हे टाकतो ना. आता मी बरोबर त्यांना आता देतोय ना. आता नाश्ता करायला चला आधी. आता हे झालं, हे 2-3 घंटे करतो येतो. कुणाला नाश्ता करतोय तो जाईल ना आता. 2-4 घंटे करतो. आधी खाऊन घ्यायचं, काम काय आपलं दिवसभर चालू असतं. कुठे गेला तो? रॉनी मागं गेला वाटतं. रॉनी हा बा आला. ये इथे ये. हे काय जर या बघ कसा नाचतोय बघ कसा. ते ओला आहे ना, त्याला रस्ता वेगळा दिसतो वाटतं. हा ये काय नाही करते. या हे वेगळं झालं ना अंगण. आता कन्फ्यूज झालाय तो, कुठं नाही हो.
ए बघ कुणाल कसं काय खुश झाला एकदम. कुणाल तू हाक मार. ये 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 या ये कुणाला हाक मार. नाचतो इकडे तिकडे पण आतमध्ये येत नाही. या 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 आज एवढा खुश काय काय माहिती काय रे. सगळं नवीन नवीन बघितलं. ओ आणि तुम्हाला तेल दाखवते. हे बघा खोबरेल तेल टाकलंय आणि असं चांगलं गरम झालंय. हे घेतले तिथं आवळे, मेथी घेतले, ही जास्वंदीची फुलं, पानं, कढीपत्ता. आता हे सगळं ना आपण टाकूया याच्यामध्ये गरम तेलात. हे बघा हे चांगलं ना एक 5 मिनटं जरा असं उकळून घेऊया छानपैकी आणि मग गॅस बंद करून टाकायचा आणि मग दिवसभर असंच ठेवणार. आणि नंतरला मग संध्याकाळच्या वेळेस आता सकाळ आहे ना नंतरला मग आहे ना जो अर्क आहे ना तो सगळा उतरेल ह्याच्यामध्ये आणि मग गाळून घ्यायचा. ह्यात ॲलोवेरा पाहिजे होता पण ॲलोवेरा नाही आहे म्हणून ठीक आहे हे पण चालून जाईल. झालं मिक्स करून ते. आज आहे ना झाडांना परत खत पाणी घालायचं आहे म्हणून ते चाललंय. सकाळपासून काम नाश्ता विष्टा सगळं करून घेतलं आम्ही. हा तिकडे कुठे सगळ्यांना का टाकायचं का नाही. ते जरा मिरचीला आणि वांग्याला टाकायचं. होईल तेवढं टाकून जायचं. पुरेल तेवढं ना. हां चालेल. हां मग हे तू कर मग मी पुढच्या दारात मग मी ते माती वळून घेते. मग सगळं शेण सगळं मिक्स झालं ना. हां दे हात लावायचं ना उचलायचं ना ड्रम. हे बघ हे कसलं रोप आलंय बघ ते साईडला. हे पडतं ना लगेच वाढ होते बघ. कसलं जंगली आहे त्याला काय होतं तर हे जरा उचल. कशात कधी. हां हां चला ते खत घालतात तोपर्यंत ही पुढची माती आहे ना मी ओढून काढते कारण पुढचं काळाचं काम ना आपलं झालेलं आहे. त्याविषयी अर्ध केलं अर्ध बाकी आहे. हे पस पाणी बिणी टाकायला लागतं. झाडांना टाकू ना माती माती म्हटलं. हां हां गुलाबाचा रंग बघ किती छान आले तो. गाडी जरा 2-3 झाडच पाहिजे. ते थोडं उंचच पाहिजे समजलं. पाणी पडलाय ना देतो घमेला देतो आणि इकडे येईल नाही समजलं. म्हणून ते माती टाकली इथं हा माझ्या ना पागोलीचं पाणी आहे ना हे बाबा इथं जमा होतो त्याच्यामुळे ते उंच आपण केलं. पडणार ते वरवर ठेवलं आत गेला तर ठीक आहे नाही बाहेर पडणार. बारक्या बाहेरून पडणार तिथून टाक द्या पाहिजे. चिरा उचलायचा आहे. हा पाणी हवाय का कुठला हा काही पाणी पाणी तुला तिथं पाहिजे तर हात पाठवून दे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार
आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. झाली बघा सकाळच्या कामाची सुरुवात झालेली आहे. सगळं तिकडचं पुढचं आहे ना सगळं उपसली माती, बहुतेक माती टाकली झाडांना आणि थोडी थोडी जाडसर अशी माती होती ना, म्हणजे दगड बिगड होते ना ते साईडला असे, म्हणजे जी काय बोलूया आपण चिरे टाकून त्या साईडने अशी पेरून ठेवलं सगळीकडे. झालं आता पुढचं व्यवस्थित झालं आहे. हे बाकी आहे बघा करायचं. आता कुणालचे बाबा चालले तळ्यामध्ये, त्यांना CNG भरायचे. मी नाही जाणार आहे. त्यांना म्हटलं तुम्ही एकटेच जावा. आणि त्यांच्या पायाला ना काहीतरी इन्फेक्शन झाले कुणालच्या बाबांना. काय माहीत नाही मला, किडा चावला का काय माहीत नाही, पण मागे जसं झालं तसंच झालेलं आहे. एक बारीकशी पुळी आली तर थोडंसं पाय ना त्यांचा दुखतोय. त्यांना म्हटलं डॉक्टरकडे पण जाऊन या आणि कुणाला पण येता येता भेटेल मग त्यांना, मग दोघंजण येतील मग. आणि वाटप करायचं आज जेवणामध्ये. ते अर्ध खोबरं किसून ठेवलं आहे, कांदा वगैरे चिरायचा बाकी आहे. इथे बघा कांद्याची गोळी झाकून ठेवलेली आहे, ते पण करायचं आहे, पण ते नंतरला करणार आहे. म्हटलं कुणाला आधी येऊ दे, कांदे पण आपले काय करूया निवडायचे चांगले खराब असं जरा बघायला लागेल. परवा दिवशी मी एक व्हिडिओ टाकला होता, वार होता मला वाटतं मंगळवारी, मंगळवारी मी व्हिडिओ टाकला आणि खूप जणांच्या कमेंट्स आल्या की ताई व्हिडिओला आवाजच नाही आहे. म्हणजे काही जणांनी मला सजेशन पण केलं की तुम्ही चेक करा म्हणून. तर मी तुम्हाला सांगते, मी माझा जेव्हा व्हिडिओ एडिटिंग होतं ना, जवळजवळ 4 वेळा मी व्हिडिओ माझा चेक करते आणि पूर्ण जोपर्यंत माझ्या मनाची खात्री होत नाही. तर त्यावेळी कसं काहीतरी यूट्यूबचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. जशा तुमच्या कमेंट्स यायला लागल्या ना तशी मी लगेच आहे ना कुणालच्या बाबांच्या फोनमध्ये व्हिडिओ चालू केला. परत कुणालला मी चेक करायला सांगितलं त्या फोनमध्ये, बघ रे जरा म्हटलं आवाज येतोय का. तर आवाज एकदम छान जसा नॉर्मल आहे तसाच आवाज नेहमीप्रमाणे येत होता. आणि नंतरला मी अजून एका यूट्यूबर आहेत ना त्यांचे व्हिडिओ चालू केले तर माझ्या फोनमध्येच, तर त्यांच्या पण म्हणजे व्हिडिओचा ऑडिओ ना येत नव्हता अगोदर. पुन्हा मी तो व्हिडिओ बंद केला त्यांचा आणि पुन्हा त्यांचा तो व्हिडिओ लावला आणि मग त्यांचा आवाज यायला लागला. म्हणजे काहीतरी यूट्यूबकडूनच काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. आणि पुन्हा नव्याने आपण तो व्हिडिओ की नाही अपलोड नाही करू शकत. म्हणजे आधी जो अपलोड केला असतो ना तो डिलीट करावा लागतो आणि जर का तोच व्हिडिओ परत अपलोड केला तर मग आपल्याला चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे म्हटलं. मग तुम्हाला मी सगळ्यांना कमेंट्स केला की प्लीज तुम्ही रिप्लाय म्हणजे परत तुम्ही व्हिडिओ चालू करा आणि बघा. तर काही जणांनी म्हणजे रिप्लाय पण आला की ताई येतोय म्हणून आवाज. मी पण एकदम घाबरले होते. म्हटलं एवढं म्हटलं सगळं चेक करून मी व्हिडिओ करते सगळं अपलोड वगैरे आणि हे असंच म्हटलं कसं झालं. मी पुन्हा जवळ 4-5 वेळा मी चेक केला पण मला एकदम मस्त असं क्लिअर आवाज येत होता. म्हणजे काहीतरी म्हणजे तिथेच प्रॉब्लेम झाला आहे. आणि म्हणजे सगळ्यांच्याच फोनमध्ये नव्हता, म्हणजे काही जणांनाच असा प्रॉब्लेम झाला आणि काही जणांच्या कमेंट्स होतं की ताई म्हणजे त्यांना ऑडिओ जात होता बरोबरचं. ठीक आहे, कधी कधी असं होतं ना, शेवटी काय म्हणूया आपण आजारी पडतं. तसंच यूट्यूबचं काहीतरी झालं असेल, आजारी पडलं असेल, त्यांचं ते टेक्निकल काही इश्यू झाला असेल. तर चला आता माझं जे काम आहे ते करून घेते. सगळ्यात पहिला आधी आंघोळ करून घेते. आणि आज काय बरंच असं काम झालं ना त्याच्यामुळे बरं वाटतं जरा. असं सकाळी सकाळी उठून अशी कामं अशी आटपली ना का चांगलं वाटतं. घरातलं पण सकाळी उठून ना मी कपाट वगैरे ना सगळं झालं आहे माझं आवरून. फक्त नावाला बाकी आहे. ते एक कपड्याचं काम आपलं झालेलं आहे कम्प्लीट. आमच्याकडे आज बुर्जी चालली. बुर्जी आज बुधवार आहे आमच्याकडे आणि कुणाला की नाही आवडते बाबाच्या हातची बुर्जी, त्याच्यामुळे चालू आहे. मिरची टाकली, तिखट लागलं, मी जाते माझ्या काम करायला. कुठला डबा? गोल डबा. ते खोबरं आहे ते मला वाटप काढायचं ना म्हणून काढलं होतं. झालं करून लगेच कसं होईल. जादूची कांडी आहे. तुम्ही मोठे शेफ आहात ना, मोठे शेफ. जादूची कांडी नाही आमच्याकडे. जादूची कांडी तुमच्याकडे असते, स्त्रियांकडे, आमच्याकडे नाही. चला बाई, साफसफाई कधी करायची? सगळी धूळ झाली आमच्या घरात सिमेंटनी. कधी होणार साफसफाई? चला मग तुम्ही पण चला जेवायला. मग थांब जरा 1 मिनिट, एवढी झाडू तर पूर्ण करते. झाडू काढता अजून उळावायचं. हे पाणी आता मगाशी सांडलं, हे माहिती ना माती परत ओली झाली, परत ती निघणार नाही. वाळू सगळी निघते की नाही? कचरा भरून घे, म्हणजे कसं तोच भरून घेते ना. मग पाणी सोडलंच ना तर काय टेन्शन नाही. पाणी परत मागे फिरेल ना आता. हा, पाणी परत मागे फिरेल ना ते इथे ना. ह्या साईडला पण जातं, वरच्या साईडला. झाड आपण
परत ते भिजणार नाही. नाही तर कपात भर ते टाकून द्यायचं करून. नाही मी आता हा धुवायचाच आहे ना, ह्याच्यात परत झाडाला पुढचं आहे ना. जेवढं होईल तेवढं नीट काढी घेईन, बाकी जाऊ दे बाहेर. हा चालेल चल. आधी जरा एवढी झाडं फिरते आधी. तिथं पण फुल फुलून बघ कसं हे झालं, बंद झालं, ते नाही आलं. जास्त फुलं एकदम फुलली पाहिजे तरच काही होईल. कुठलं जास्त? भोपळ्याला खूप जास्त. भोपळ्याची नाही वार्ता केली मी, दुधीबद्दल बोलते. दुधीला एकच फुलं आलं, दुधीची फुलं एकच येतात. तर नर मादा कसा आहे तर काय आपल्याला आयडिया नाही ना त्याची. ही पण अशी दुधी वर गेली ना सगळी भरपूर, ही कशी गेलेली तशी जी भरपूर सगळीकडे पसरली मग ते आपोआप येणार त्यांना, पाकळं येतील ना. संध्याकाळची वेळ आता वाजले तर 5:30 झाले असते ना. कुणाला किती वाजले रे? बसलोय जरा, गप्पा गोष्टी चालल्यात, चहा पाणी चाललंय. झाडांना आता पाणी मारून झालं आणि आता थोडंसं सामान आणायचंय घराच्या बाहेर, म्हणून जरा थांबलोय 5 मिनिटं, जरा रिलॅक्स होतोय. तिथे तलवार मिरची आल्यात बघ. कुठल्या? त्यात बघ मोठ्या सगळं निरीक्षण चाललंय झाडांचं. काय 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 हा काही मिरच्या एवढ्या लांबड्या झाड. कुणाला ती भेंडी काढ जा ना, ऐकलं का? भेंडी तयार झालीत जा, कैची घेऊन आणि काढून घे. बाबू आता एक काम कर, टेबल घेऊया. सावकाश करा एकदम. सामान बघा लावतात. आपल्या एक सबस्क्रायबर आहेत आपल्या ताई, त्यांचं नाव आहे जोशिका शिबे. मला वाटतं 2 का 3 दिवसापूर्वी त्यांनी कमेंट केली होती की ताई मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघते आणि त्यांना आपले व्हिडिओ खूप आवडतात. हा घे. तर खूप खूप धन्यवाद ताई की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात. साधे सिंपल व्हिडिओ आहेत आपले, तरी पण तुम्ही इतक्या प्रेमाने आणि आपुलकीने आपले व्हिडिओ बघता. तर मनापासून मी तुमचे धन्यवाद मानते. असेच व्हिडिओ आमचे बघत राहा आणि व्हिडिओमध्ये जर का काही चुकत असेल ना ते पण तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगत जा. चला आता हे सगळं आवरावर करतात ना, थोडंसं सामान त्यांना जरा मदत करते मी. इथेच थोडंसं अरेंज करून ठेवणार आहे. चूल बघा आपली, ही बघा मागे. आई मी तुम्हाला चूल नाही दाखवलं ना, दाखवते 1 मिनटं. झाली आहे आपली चूल बघा, छान झाली. तुम्हाला मला वाटतं कालच्या व्हिडिओमध्ये चूल दाखवली होती, पण झाली, व्यवस्थित झाली. काकांनी सगळं नीट करून दिलं आणि मी त्यांना 2 वेळा असं पाणीवर घालून छान झाली. आता सावकाशा, त्यात सामान आहे, टेबलावर ठेवताय. एका माणसाला उचलायला काय जड काय नाही, आपल्याला सवय नाही. टेबल काल त्यांनी कशी बघितलं पटली का ह्याच्यावरती उचलली खांद्यावरती, ते कांदेवाल्यांनी. त्यांना सवय ना रोजची. जो करतो काम त्याला काय नाही वाटत. हा बस ते आता ऊन लागेल. खोलायची गरज नाही, राहू दे ना अशीच, नंतर बघू. याला खाली घ्यायचे, उद्याला करूया, आता नको. तिथे आतमध्ये घरात सामान आहे ते कुठे ठेवायचं? कुठलं घरात सामान? ठेवलेलं ते ह्याच्यावर काय सामान होतं? ते मी ठेवते, मी ते कपड्याच्या इथे जागा करते, मी बारीक सारीक ना ते उचलते मी. बस झालं, एवढं आलं तरी बस आहे. कुणाला या ऑरेंज बॉक्स मध्ये काय आहे रे? सर्व तुझं सामान आहे, धान्य. ह्याच्यामध्ये पिशव्यावरच आहेत ना? नाही चणे वाटणे का ते डीमार्ट मधून आणलेलं ते सामान आहे. हा ते बघते मी. चूल बघा, ही बघा आपली चूल छान झालेली आहे. हे बघा, हे इथं सगळं जॉईन केलं आणि आता चांगली झाली. आता लवकरच आपण चुलीवरती जेवण वगैरे करायला घेऊया. आता ह्यात ठेवलेलं ना आता ते जुने पॅन्ट चांगली असली का? पॅन्टी धुवायच्या पॅन्टी आहे, माझी नवीन पॅन्टी आहे, न्यू पॅन्ट. पण नवीन पॅन्ट. कुणाला विचार कुणाल ते कपडे ठेवलेले आहे ना, ते असे चोंदून ठेवले. आता भेटतात मग कपडे सगळे, आणि शोधून आहेत ना कपडे कुठे आहेत. नवीन पॅन्टी म्हणून फिकायला निघाले. हे सगळे जुने कपडे. हा पाईप कसला? हा मशीनचा आहे आणि हे हा बेसिसचा पाईप आहे, एक्स्ट्राचा आहे. हा मशीन कुठला? हा मशीनचा. कुठे लावतो? पाणी नळाला. आता नळ लावून घेतलं ना, म्हणजे नळाला लावू शकतो. नाही पडला तो, ह्याच्यावर ते आहेत, माझ्याकडे आहे त्या बॉक्समध्ये. कुणाला सांगते. तर तेलाचं तुम्हाला सांगते. तेल बघा आपलं तयार झाले, जे सकाळी तुम्हाला मी करून दाखवलं ना ते. हे बघा, हे असं चांगलं फक्त गाळायचं बाकी आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला मी 1-2-4 गोष्टी सांगते. हे जे तेल आहे ना, आयुर्वेदिक जे तेलाप्रमाणेच बघा काम करतं. तुम्ही जर का रेडीमेड तेल घ्यायला गेलं विकत, खूप महाग मिळतं. त्याच्यामुळे सगळ्यांनाच ते परवडेल असं नाही. त्याच्यामुळे मला पण ते परवडत नाही, म्हणून मग मी अशा प्रकारे तेल तयार करते आणि वापरते मी.
मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कडुनिंबाचं बघा दाखवलं होतं. कडुनिंबाचा मी रस काढला होता आणि ते खोबरेल तेलामध्ये मिक्स करून तो मी केसांना लावला होता. तो पण खूप उपयोगी आहे. कारण म्हणजे मला वाटतं मी 2दा का 3दा मी लावला तो रस. तुम्हाला मी फक्त एकदाच दाखवला, पण 2-3 वेळा मी लावला. आणि त्याचा फायदा काय होतो, केसामध्ये आपला गुंता होत नाही, केसांना आपल्या शायनिंग येते. आणि तसा मी अनुभव घेते आणि चांगला अनुभव आहे माझा, त्याच्यामुळे तुमच्याशी मी शेअर केलं होतं. आता ह्या तेलाच्या बाबतीत हे तेल पण असं डॅन्ड्रफसाठी आहे, केसांच्या वाढीसाठी, किंवा केस बघा आता माझी ना भरपूर केस पिकलेली आहेत, त्याच्यामुळे हे मी असं तेल तयार केलेलं आहे, उपयोगी आहे ते. तर सगळ्यांना खिशाला परवडेल, आपण सामान्य स्त्री आहेत त्यांना परवडेल म्हणून हे मी तुमच्याशी शेअर करते. आता हे मी गाळून घेते आणि तुम्हाला पाहिजे तर लावून पण दाखवते, कारण उद्या सकाळी मला केस धुवायचे काय पण करून. आज रात्री मी हे तेल लावणार आहे. रात्रभर लावून ठेवायचं, छान असं आपल्या स्किनमध्ये ते तेल मुरतं आणि आपल्या केसांच्या वाढीसाठी पण उपयोगी आहे. आता तुम्ही बघताय माझी केस बघा, ह्या इकडे ना खूप म्हणजे हा जो भाग आहे केसांचा तो माझा कमी झालेला आहे. टेन्शन घेऊन घेऊन कमी होतं ना, तसलाच प्रकार आहे तो. आता हल्ली मी टेन्शन घेत नाही, बिंदास असते. केस आपले जातात, आपण जेव्हा भरपूर विचार करतो त्यावेळेस केसांची आपल्या वाढ खुंटते आणि असं अशा प्रकारे सगळं होतं. बाकी खाण्यापिण्याचं मग असतं, पण खाण्यापिण्याचं असं एवढं ना काही नाही, कारण मी प्रत्येक भाजी आहे आणि सगळ्या भाज्या मी खाते. पण जेव्हा आपण खूप भरपूर असं विचार करतो ना, त्यावेळेस आपले केस बघा गळतात. त्याच्यामुळे नॉर्मल राहायचं, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, केस आपोआप गळायची बंद होतात. आता माझी कशी केस म्हणजे पूर्वी कसं टेन्शन होतं म्हणून गळायची, पण आता सगळं झालेलं आहे, व्यवस्थित झालं. आता अजिबात माझे केस गळत नाही. गाळून घेता 1 मिनिट गाळणी. आता म्हटलं ही तेलात तुम्हाला दाखवावं का नाही, मी भरपूर असा विचार केला, पण मला वाटतं नाही, आपल्या सगळ्या ताईंना ही गोष्ट उपयोगी पडणार आहे. कारण सगळ्यांनाच बघा महागडीची की तेल असत ना, परवडेल असं नसतं. त्याच्यामुळे हे असं आपण घरच्या घरी तयार केलं ना तर खूप छान. ह्याच्यामध्ये ना अजून आपण ॲलोवेरा, तुम्हाला म्हणाले ना ॲलोवेरा टाकू शकतो. ब्राह्मी असते ना ती जी मिळते विकत बघा, ती पण आपण टाकू शकतो. पण आता कसं माझ्याकडे जे होतं ते मी टाकलं, चालतं असं काही नाही. प्रत्येक घरात जी अवेलेबल असते ना वस्तू ते टाकूनच सगळं तयार करायचं आणि वापरायचं. तर हे बघा तेल आपलं गाळून झालेलं आहे आणि रंग बघा तेलाचा कसा असा काळसर हिरवा असा रंग आलेला आहे. आता हे एका काचेच्या बॉटलमध्ये मी भरून ठेवलंय. आता जसं लागेल तसं मी हे वापरत जाईल. आणि जर का तुम्ही करणार असाल ना तेल, तर एक गोष्ट मात्र तुम्हाला मी सांगते, जेव्हा तुम्ही हे तेल करायला घ्याल ना, तेव्हा हे सगळं हाताला लागलं, जरा केसाला लावते, म्हणजे तेल गरम झालं ना की ते टाकण्यापूर्वी गॅस बंद करा. कारण हे जेव्हा आपण हे म्हणजे फुलं वगैरे जे काही सगळं टाकतो ना आतमध्ये, ते पटकन मग फोडणी कशी होते तसं होतं बघा. त्याच्यामुळे ना जरा सांभाळून करायचं, नाही तर सगळं तेल आहे ना बाहेर येतं. गॅस बंद करायचा, थोडं जरा थंड करायचं आणि मग त्यात ते फुलं पानं जे काय आहे ना सगळं साईडचे टाकायचं आणि परत जरा थोडं गार होऊन द्या 2 मिनिटं आणि पुन्हा गॅस चालू करा आणि त्याच्यावरती मग असं छान ते टाकलेल्या वस्तू सगळ्या त्या पूर्ण अशा चांगल्या म्हणजे काळ्या होईपर्यंत, असं म्हणजे एकदम करपून नाही घ्यायचं, पण त्याचा रंग चेंज होईपर्यंत चांगलं असं स्लो गॅसवरती ठेवायचं आणि मग थंड झाल्यावरती गाळून घ्यायचं. मग आता हे कसं मी दिवसा केलं, पण तुम्ही म्हणजे रात्रीच्या वेळेस केलं ना तर खूप चांगलं आहे. कारण रात्री कसं जास्त वेळ ते सगळं जे आहे आपण जे टाकलेलं आहे वस्तू त्या आतमध्ये तेलामध्ये चांगलं असं मुरतात. त्याच्यामुळे रात्रीचं केलं तर चांगली गोष्ट आहे. पण मला आता असं हे रात्री लावायचं होतं म्हणून मी सकाळीच केलं. आज करून बघा, नक्की फायदेशीर आहे. सायलेन्सर मध्ये माहिती तुला काय ती माती असते कसली तरी, चोरून येतात सायलेन्सर वर, माहिती आहे? वेलूम फास्ट आहे स्वतःची बारी आली, आज मेरी बारी है, डिचाक डिचाक. एक तर घरामध्ये घाण साफसफाई करायची, त्यात ह्यांचं हे असं करू नको तसं करू नको चालू आपलं असतं, असं नाही तसं नाही. हे काय असा असा धंदा फिरवून झाला तर आम्ही पण करतो साफ, काय मोठे काम राहायला नको. मला किती मी घाण किती तुम्ही लावून कचरा जमा करून ठेवला.
तर मेकअपचं आता सामान नाही, आता मी स्वस्त आलं. तिकडे सगळं मी व्यवस्थित केलं. एक वस्तू इथे पडले, एक वस्तू तिथे पडले. आता जरा वाटतंय घर स्वच्छ झालं असं. नुसती घाण त्या घरामध्ये किती सापला सामान एवढं हटवलं तर घर व्यवस्थित नको काय दिसायला. मी हा बॉक्स इकडे करतो पलंग इथे खालचं पण टाक. नको आता नाही करायचं. तो पलंग साफ करायचा पूर्ण काढून. तो उद्याला आपण सगळं क्लीन करून मग तो जागेवरती पायाचे स्क्रू वगैरे खोलूया त्याचे. किती 11 वाजले वाटते ना, आज उशीर झाला ना खूप. तेल बघा लावायला घेतलंय आणि ज्या भांड्यात केलं होतं ना त्या भांड्यामध्ये भरपूर तेल आहे. हे बघा असं. तर हे मला पुरेल माझ्या केसांना. लावते जरा. एवढी आज माती गेली ना केसांमध्ये. सकाळी मातीमध्ये काम केलं ना, नुसता धुरळा गेला माझ्या माहिती आहे आज. ते पुढचं खळ्यात सगळं साफ केलं ना, तेल लावलं का खूप बरं वाटतं. आणि आम्ही आज की नाही बाहेर बसलोय. म्हणजे कुणालचे बाबा पण आहेच समोर बसलेले आणि मी इथे खालच्या साईडला बसले. बरं वाटतं ना बाहेर पण. आता उजेड चांगला येतो. ते प्रकाशित आहे. पण हे नाही आपण हे काय दिसते, चांदणी चांदणी दिसते चांदणी आहे एक. आता ते हे येईल ना पौर्णिमा आहे. कधी येईल का काय माहिती नाही. चला आता तेल लावून घेते आणि व्हिडिओची आता एंडिंग मी आता इथेच करते. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.